आयते इल्ले ही सुंदरी यानी पत्त नामो खिंगेल्ले बा गरा कोइरो दायनी पुसब दायनी आयतना भारस अंगल उंबळका हीत वेळदलरी पत्त नाबा पक्कने हिनियाना मळरी पुरा कमिच मत्तेरी हो तुम खाओ पडले लेना सॉरी ते आणि तुम्ही प्रसव की नवे आणि तुमच्याकडे पाऊस कशेस हंग जोर पाऊसू एक दिवस पाऊस ना तश्मण वात अंतु नंतीना वात पळे नशी खंच कालदल की अबा आजी इकडे पाऊस ना वात आहे ना अंगल अंतु सुक्कून सुक्कना अंगल गडी गलचे काम ना हेकडच्या अंगल तकड सुकोचे तकडच्या अंगल आनेकडे सुकोचे मागिरी अंगारी खान घेवचे पुरा थंड थंड अंगल थंड आमगेला अंतई थंड कसने हुनून खवया मळरी माक योगस्वे माक कोरचदाय ना मिगेल सुन्ने कोरचे याना इतल्या कती घरांतच कदलमो सकाळी ऑफिसा वत्ता संजेत्ता कसनेची तोळ दिगो बाजून दिगो मळरी गुरगुर करता तर आपचे तश म्हणा काय उणी कोण घेना बा सम मुरमुर येता असत नव्हे चकोली कोडबळे चिप्स कसने पण असता मक्क नाही दलरी चढवल खातीर हाण दवरनू दवरता ती चढवल होड चढ काही दत्ता हो सुंदरी तुगले वाट राखतसिली इतको इतल वेळ श्रावण लग येईल नव्हे मक्का काम चढ सुनमये हो श्रावण लग येईल नव्हे पुराकडे संभ्रम मक्क मात्र बेजार गो मक्क पण काम कोण प्रोरला म्हणो तुमका कसं बेजार मये हाँ ते कसन सांगचु गो सुंदरी प्रति वर्ष श्रावण येतना मक पट्टंतू संकट दत्को बाईसा सांगता हाँ एक घडी बस का म्हण दिसतस बसता सांगत नाहीये तुमगेल कहाणी हाँ कसन म्हण सांगचु गो सुंदरी दल्लल जाऊन गेला समकरू दाय ना दलरी आज नाही फाई मिगेल बम्मून येत ती म्हणजे आशी गो मनशांक आशे होड नाही गो आशे निमित्ती जीवन करचे गो ते नमने पट्टी आशे म्हणून दिसत मका दलरी ओपून घेवचे का मन ऐकना गो ओटो एक आशेन तसा हो तुमगेल बम्मून असत वे खई शर्दरीची उत्तर रब्बूनक सुंदरी मिगेल बम्मून असती खई असत म्हण मात्र मग गोत ना तक कारण अर्थ हावंच गो हाव कारण आता घरांत थोडेपणी काम करता त्यातनं त्यावे कर नासिली मिगेल बमनाक छान बुद्धी नासिल गो पिवचे इस्पीट खेळचे असेल पुरा एक असतं भ्रमे आनमक पुत्ता ಹೊರಡಿ केलरी बुद्धी समदत्ता म्हणून तशी दावनु फट्टी बद सांगून मक्क ಹೊರಡಿ केलगो मग कसं गोतस्वे काम करचु मला नज्ज मला मिगेल अम्मल घरांतू हाव सुकारी मोगारी होडदलेल गो मग कसनी काम गोत ना हंग येतरी काम कर का म्हणरी हाव कशी करची सांग तुमको कोणे शिकून दितल नासिलिंतवे काम करची शिकोचक मस्त जन आसिलिंत गो त्याला मक्का उमेदी नासिले आता उमेदीना आता थोडेपणी करता त्यातनं त्यावे उमेदीना मका कोरचक मन ना हावेक नमने त्याकड्याकड बोवनु गम्मत खाऊन कोर नसील गो हंगेक पण घरची जबाबदारी काम मळरी मिचन दत्वे मारैती हन्नी सुरवेरी ಹೊಡಾತಂಚಿ ಮುಣು ದಕ್ಕೊಂಗೆತ್ತಿಲೆ ಹಂಗೆ ತರಿ ಕಸನೇ ನಾಗೋ ಕಂಚಕಿ ಕಾಲಂತೂ हन्नी होड घराणेच खे मागीर कसं आहे ना कोचंगेच मात्र होड कुवाणे भीतर कसं आहे ना हाव कसं कोर सांग हाव सुकार होड दलनवे मग काम करचे कुडवाना आज मजेन तुम्ही गेल बामणाले पिऊचे नी स्पीट येऊचे दुड्डू दी म्हण निमगूचे सुरसुरेर मग कळली बांबून म्हणजे मोग असते नव्हे तिथं गेली
कडे लास्ट कत मिगेल अंगारस पड़े इतले मात्र वरलेल गो हाँ दी मन बसलिंती दिवचक बिल्कुल साथ दिन म्हणले मग बंगरावैरी मस्त मोगु गो दुसऱ्यांखे बंगार म्हण दिशा पुरो दल्लर हंतू मिगेले प्रीतीचेस गो मिगेल मम्मन मखे ಮತ್ತೆ गलचे दिलेले गळ्याचे मिगेल अनमन दिलेले तंगिल तंगिल पोर्निकला बंगार गो हे दी मळकुळ हाव अब्र ताळ कಳ್ಳಿಗೋ तू दीनदला हाव तामळिंती खैदायकिते वच्चती मक्कೈ पूर्दामಗೆಲ್ಲ आमळले थेद नमಗೆल गज्जू 4 वर्षाचो तक्कस कळ सांग अशण मक माईने तोंडा एलवरी सौचे तुका घरा काम करचे दायना बमण निमगिल तेन पर दित्ता तुक्कनी तुगल चरडाक पर सुकावे आम्ही म्हणून माईन सौचे गो हे पळून पळून मक बारी बेजार लागून गेले कडेरी हुगूर हुगूर थोडे काम करतेसिली दलरी तितली भितरी हाव काम चोरी म्हणचे नाव पावून गेल गो मागीर हांव कितले काम केले रे कोणी होगली तर नासिलींती कितले म्हणरी मिगेल बम्मून पिवड पडे तशी दावनु मिगेल जवजवंक मागीर मिगेल नंडाक प्रा हांव म्हणे एक नमने सार गो बंगार घालून घेता एक पवणे गती ना म्हणून अशी श्रावण बहीण गो हेची गळ्याचे हे मातेचे नाही नेती बट्टो प्र निमगिल गो दिवचे 7 दिन म्हणले घर सोडून वत्ता म्हणलिंती नाय तर खरीदाय ते वच्चती म्हळ गो हावे ते खंच वाईट घडर सांगली की किती गो सुंदरी ते दिवस गेल्लेल मनीषा ते पत्त ना गो प्रति श्रावणांत हावे उडकास घेन रडचे गो मिगेल पुत्ता कळले म्हणरी भारी सवत गो दलरी म्हाका बांबण म्हणजे प्रीती असते नाही गो म्हाका आता दिसता चिके जागृती केवका आशिले कवचे आशे काम करण्याशी बसशे शिपुरा कोण हाव बामणाल कडे चढ निघत वरनी त्यांचे पाडा तांका सोडले त्यांनी दुड्ड घेतल्यानी म्हाका खाण हांडीत तसलीत गो म्हणूनच खाण करताना त्यांनी केलेली चूकी प्राव विसरून सोडतसिली तशी दान म्हाका आता जीवन पोती हीची गती गो अयो होईवे मये मिगेल एक नमने कष्ट दलर तुगेल एक नमने कष्ट तदनंतर हाव मस्त पंतलेकल गो खवच्या अशी सोडका म्हणून मारी ते मग सोनू वचना म्हणत गो खवच्या नची म्हण गट्टी निर्धार केल तशीची खवका म्हणच्या अशी चढ दत्त गो मक्का नीद पुणी सोडता मग खवची सोडचे दायना गो मक्का बेजार कोण घेनाक मये तुगल बम्मणू एक न एक दिस येतालो पुरा समजावच्या पुरो मिगेल बम्मणी येत नवे म्हण मक्का बेजारू हाँ तुगल बम्मणी येत म्हण बेजारवे तुका कसले गो जीवनंतु बम्मण म्हणचे होड गो सुंदरी बम्मण म्हणतल होडवे प्रायंतु जीवांतु दिग्सणींतु प्रा होडदल कोळकसन प्रयोजन मये गुणांत चांगस्का तेद्न होड मनीष म्हणचे तंका तेद्ना प्रीती गौरव पर आपापी मेळते तंका अशी मागून घेवका म्हणची परिस्थिती याना मिगेल बम्मणू भारी होड काम करून जैला गेला नवे आणि सद्य भितर येत खई केदनी येत की बिरगाळी सुंटरगाळी म्हणू भिवून दीस करतस हाव हो पुंडली केतस वे हाँ येतस केदनेत म्हणू गोत ना सद्य भितर येत खई भारी चांग मनीष दला खे जैलांतो तशी दावनु ओग्गी बाहेर सोडतात खे तागला टसिल मनेकलो त्रिविक्रम तकय तशीच खे बाहेर सोडतासत खे हंगल चांगून पळून बाहेर सोडतासत की ना कोण कसने दुड्ड देऊन बाहेर हडयतासत की कंचे गोत ना मक्का निमिगेल चढुवांक ताण येऊचे इष्टे ना तो बदल दत्तल्वे मिरसांग कुसुनोत तोरतो गोडदान बदल दत्वे तसल जाती तो पुंडलीको अयो सुंदरी बामणाल नाव काणू अपचनजुगो इतले वर्ष नाव काणप्पे नशी येयती वचती म्हण भारी गौरवांतू लयतसिल नवे तशी दावन तो मनुष्य वाईट दलेल दिसता आणि वेरी अशीच उलयत तका तद्न पुणी समजत की पळवया हा हे बमणाक पोसूच खातीर कितले पुरा काम केला मये हावे कितले वाईट काम केला तांगेल चाडी हंक सांगचे हंगेल तंक सांगचे रंदे भरचे पुरा हाजे पोट्टा रोकोचे मागीर कसं केलतो मका नका ताण येऊचे नका
हा वनी तुम्ही कितले आलोचन केलं री दाऊची तेंच गो सुंदरी दाऊची चुकोचे दवो बदलायसुचे दवो म्हाकाय दायना तुकाय दायना गो आमगेल नसीबांत कसं बरला पळय तेंच्यान बसू का गो हांव आमगेल बामूण येऊ का म्हण राखतस तू येऊचे नाक्क म्हूण सांगतस कोणाक कसन फल मेळत पुणया गो